सगळ्या पुरी नाजूक नाही राहत मग काय झालं ब्लाऊज शिवून नाही झालं जरा तर काय त्यांना मोठाला व्हिडिओ बनवून पाणी का म्हणतं का मला थोडं चालते का आता नाही बरं नाही पूर्ण काय बरं मी इथं ना म्हणलं तू इथं मी चाव तुझे म्हणतो मी म्हणतो इथं ना चाव तुझे अशी म्हणतो काय बरं मोठा पोळाला चमचा काढून काढून ठेवलोय का